नमस्कार, रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवते सोड्याचं सुकं, म्हणजे कोलंबी जी सुकवलेली असते त्याला सोडे म्हणतात। आपल्याला नेहमी फिश खायला आवडतं, पण कधी कधी मार्केटमध्ये फिश अवेलेबल नसतं किंवा उन्हाळ्यामध्ये बाजार कमी येतो। अशा वेळेला आपण काय करतो, सुकं मच्छी असते जी भरून ठेवतो। आणि माझ्या घरात सुकं मच्छी तर भरलेलीच असते। तर मी आज तुम्हाला दाखवते सोड्याचं सुकं। सुरुवात करूया, गॅस सुरू करूया। आणि तुम्ही बघताय तिथे इन्ग्रेडियंट्स खूप कमी आहे। मला स्वतःला मुळातच जास्त इन्ग्रेडियंट्स घेऊन रेसिपी बनवायला आवडत नाही। आपल्याला सुकी सोडे आपल्या घरात असतात, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, आलं लसूण पेस्ट, मीठ आणि हळद आणि तेल, बस। कमीत कमी 5 ते 6, जास्तीत जास्त 7, त्याच्यावर इन्ग्रेडियंट्स आपण घ्यायचे नाहीत, म्हणजे आपल्या डोक्याला ताप नाही। तर सुरुवात करूया। तेल घेऊया, साधारण तेल थोडंसं जरा जास्त घ्यायचंय, 2 ते 3 टेबलस्पून घेऊया आपण। मच्छी म्हटलं की आपण थोडीशी तेल हे जास्त प्रमाणात वापरतो। तेल गरम झालेलं आहे। सगळ्यात प्रथम आपण घेऊया हिरवी मिरची। मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक कट करून, त्या घालूया। त्यानंतर इथे 2 बारीक चिरलेले कांदे आणि 1 टोमॅटो। अर्धा चमचा हळदी पावडर घेऊया, थोडीशी कोथिंबीर, आधी थोडी आणि नंतर थोडी घालायची, आणि 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट। तुम्ही आलं लसूण ठेचून घातलं तरी चालणार आहे। आता हे छानपैकी मऊ होऊन द्यायचे। कांदा पण पूर्ण शिजवून घ्यायचे आणि टोमॅटो पण शिजवून घ्यायचे। त्यामुळे आपल्याला आता 5 ते 10 मिनिटं वाट बघावी लागणार आहे। कांदा थोडासा मऊ झालेला आहे। इथे मी हे जे सोडे घेतलेले आहेत, 1 वाटी सोडे घेतलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत आणि स्वच्छ धुवून मग पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत। त्यामुळे ते आता आपण पाण्यासकटच शिजवायला घालायचे। त्यानंतर ह्यात चवीप्रमाणे मीठ, पण सोड्याला ऑलरेडी थोडंसं मीठ असतं, म्हणून थोडंसं मीठ आपण कमी घालणार आहोत। आता हे मिक्स करायचंय आणि ह्याच्यावर आता झाकण द्यायचंय आणि शिजून द्यायचंय। दहा मिनिटं झालेली आहे, बघूया सोड्याचं सुकं तयार आहे का। येस, सोड्याचं सुकं तयार आहे। गॅस बंद करूया। आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया, मिक्स करूया। आता आपण हे काढून घेऊया। छान असा सुगंध येतोय आणि मला भूक लागली, कारण तुम्हाला माहिती आहे मला नॉनव्हेज हे खूप आवडतं। म्हणजे मग फिश असो, चिकन मटण असो, ते सुका बाजार असो, आणि ह्याबरोबर मस्तपैकी तांदळाची भाकरी किंवा नाचणी, ज्वारी, बाजरी, कुच्चीपट मस्त बेत होईल। तुम्ही हे करायचंय आणि मला कमेंट्समध्ये कळवायचंय, आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचंय।